विरोधी पक्षाने लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी सुरू केलेली आहे आणि त्यासाठी गाठी भेटी ही सुरू झाल्यात। काँग्रेस नेते राहुल गांधी आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे विरोधी पक्षांच्या नेत्यांना भेटतात। या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातही राजकीय हालचाली घडणार आहेत। ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काय होणार आहे हे स्पष्टच सांगितलंय। महाराष्ट्रातील 48 पैकी 40 जागा महाविकास आघाडी जिंकणार आहे असा दावा संजय राऊतांनी केला, तर राऊतांना मंत्री दादा भुसेंनी खासदार संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलंय। देशात स्वप्न पाहायला बंदी नाहीये, संजय राऊतांनी अशीच स्वप्न पाहत राहावीत असं दादा भुसे म्हणाले। महाराष्ट्रामध्ये मी 48 पैकी 40 जागा जिंकू लोकसभेच्या असं वातावरण। मी माझ्या अलीकडच्या भेटीमध्ये राहुलजींना मी भेटलो दिल्लीमध्ये, सोनिया गांधी सुद्धा तिकडे होत्या, तेव्हाही आमची याच्यावर चर्चा झाली या राज्यातल्या राजकीय वातावरणाविषयी। आणि तेव्हाही मी त्यांना सांगितलं होतं की आपण महाराष्ट्रात यायला हवं, आपण सगळ्यांनी एकत्र बसून चर्चा केली पाहिजे। आपल्या देशामध्ये स्वप्न पाहायला बंदी नाही, त्यांना अशी स्वप्न त्यांनी बदलत राहावी त्यासाठी त्यांना शुभेच्छा। संजय राऊत आता बोललेले आहे की आम्ही लोकसभेच्या 48 पैकी 40 जागा जिंकू। संजय राऊत साहेबांना उत्तर देण्याकरता 7 प्रवक्ते नेमले आहेत, ते उत्तर देतील। पालकमंत्री दादा भुसेंची मालेगाव चाळीसगाव फाट्यावर